पुढे ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगेंची अंतरवली सराटी इथं दलित आणि मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूंसोबत बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये निवडणुकीसाठी मराठा मुस्लिम आणि दलित यांचं समीकरण जुळतं की नाही याबाबत चाचपणी केली जाणार आहे. आज सकाळी 11 वाजता या बैठकीला सुरुवात होईल अशी माहिती जरांगे यांनी दिली. या बैठकीमध्ये दलित मुस्लिम आणि मराठा समीकरण जोडल्यानंतर जरांगे पुढील भूमिका 2 तारखेला जाहीर करण्याची शक्यता वर्तवली जाते. यानंतर पाहूयात वारे विधानसभेचे. आपला भाऊ पुन्हा राज्याचा मुख्यमंत्री झाला पाहिजे यासाठी सगळ्या बहिणींनी प्रयत्न करायला हवे असं आवाहन रामदास कदम यांनी केलंय. मुंबईच्या 36 मतदारसंघात दाखल झालेल्या 625 उमेदवारी अर्जांपैकी 152 उमेदवारी अर्ज छाननीमध्ये बाद ठरले तर 472 अर्ज हे वैध ठरले आहेत. त्यापैकी विरोधी उमेदवारांचे टेन्शन काही प्रमाणात कमी झालंय. 2019 निवडणुकीमध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी उद्धव ठाकरे यांची युती तोडली अशी टीका शिवसेना उमेदवार योगेश कदमांनी केली. महायुतीचे 200 आमदार हे निवडून येतील आणि एकनाथ शिंदेंचं पुन्हा मुख्यमंत्री पदावरती ते विराजमान होतील असा दावा त्यांनी केलाय. मेहकर मतदारसंघामध्ये ठाकरे गटाला बंडखोरीचं ग्रहण लागलंय. मेहकर मतदारसंघात ठाकरे गटाकडून सिद्धार्थ खरात यांना उमेदवारी देण्यात आल्यानं शिवसैनिक नाराज झाले तर संतोष तायडे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. अजित पवार गटाने मावळ विधानसभेसाठी मैत्रीपूर्ण लढतीचा ठेवलेला प्रस्ताव हा स्थानिक भाजपनं फेटाळून लावला. पक्षाने एबी फॉर्म दिला असतानाही स्थानिक भाजपनं उमेदवारी अर्ज दाखल केला नाही असा गौप्यस्फोट करत सुनील शेळकेंनी अखेर मावळ पॅटर्नबाबत मौन सोडलंय. आरआर आबांबद्दल अजित पवारांनी केलेल्या विधानावरून सांगलीचे खासदार विशाल पाटलांनी अजित पवारांवर निशाणा साधला. 9 वर्ष झाली एक शब्द काढला नाही पण आता त्यांच्या मनातील खंत ते काढून दाखवत आहेत. ही आपली संस्कृती नाही असं विशाल पाटील म्हणाले. कणकवली विधानसभा मतदारसंघातील भाजप तथा महायुतीचे उमेदवार नितेश राणे यांच्याकडे स्थावर आणि जंगम अशी मिळून 11,03,82,000 रुपये एवढी मालमत्ता आहे. त्यांच्यावर 38 गुन्हे प्रलंबित आहेत. कुडाळ विधानसभा मतदारसंघात शिवसेनेकडून माजी खासदार निलेश राणेंनी 32,75,00,000 रुपये संपत्ती नमूद केली आहे. त्यांच्यावर 10 फौजदारी खटले दाखल आहेत. राज्यात निवडणुकीसाठी पैशांचा महापूर असल्याचं चित्र प्रशासकीय कारवाईतून दिसून येतं. गेल्या 15 दिवसांमध्ये 187,88,00,000 रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आणि खासदार शरद पवारांनी त्यांचे जुने सहकारी चंद्रराव तावरे यांची भेट घेतली. राज्यातील आणि विशेषतः बारामतीमधील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्वाची मानली जाते. बारामती तालुक्यातील सांगवी या गावामध्ये चंद्रराव तावरे यांच्या राहत्या घरी शरद पवार यांनी ही भेट घेतली. यावेळेस उमेदवार युगेंद्र पवार आणि इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. चंद्रराव तावरे सध्या आजारी आहेत त्यामुळे ही भेट असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र चंद्रराव हे शरद पवारांचे जुने सहकारी. मात्र 1997 अजित पवारांच्या त्रासाला कंटाळून चंद्रराव तावरे यांनी शरद पवारांची साथ सोडली होती. त्यानंतर 2024 लोकसभा निवडणुकीच्या वेळेस चंद्रराव तावरे यांच्या घरी जाऊन शरद पवारांनी त्यांची भेट घेतली होती. त्यानंतर पुन्हा एकदा शरद पवारांनी चंद्रराव तावरे यांची भेट घेतली आहे. पालघरमध्ये सापडलेल्या 4 कोटी रोकडच्या घटनेविरोधात मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. निवडणुकीत सर्रासपणे पैशाचा वापर होत असल्याचा आरोप करत यावर कारवाई करण्याची मागणी आमदार विनोद निकोल यांनी केली आहे. नवी मुंबईत 86,50,000 रोकड पोलिसांनी जप्त केली. मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या वतीनं कारवाई करण्यात आली असून 3 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी 20,50,000 रक्कम जप्त केली. कारवाईमध्ये पोलिसांनी 21 वर्षीय तरुणासह कारचालकाला ताब्यात घेतले. अकोला शहरामध्ये पोलिसांनी रूट मार्च काढला. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आणि सण उत्सवाच्या काळात शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं आवाहन यावेळी नागरिकांना करण्यात आलंय.
दिवाळी बोनस न मिळाल्यामुळे वेश्या कर्मचाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. कर्मचाऱ्यांनी केळी वाटप करत नाराजी दर्शवली आहे. ऐन दिवाळीमध्ये पुण्यामध्ये गोळीबाराची घटना घडली आहे. जुन्या वादातून तिघांकडून अंडा बुर्जी विक्रेत्यावरती गोळीबार करण्यात आला. विक्रेता यामध्ये थोडक्यात बचावलाय. दिवाळीच्या निमित्तानं प्रथा परंपरेप्रमाणे पंढरपूरच्या विठ्ठल आणि रुक्मिणीला अलंकार परिधान करण्यात आले. मंदिर परिसरामध्ये आकर्षक रोषणाई करण्यात आली असून पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आलाय. दिवाळीच्या निमित्तानं नवी मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. त्यामुळे महापालिका इमारत आणि आजूबाजूचा परिसर हा उजळून निघालाय. पुढची ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय. बंडखोरांना शांत करण्यासाठी भाजपनं ऍक्शन प्लॅन ठरवलाय. बंडखोर उमेदवारांची भेट घेऊन त्यांच्यासोबत 1-to-1 संपर्क साधला जाणार आहे. यावेळेस त्यांच्या नाराजीचं कारण समजून घेऊन पक्षातील वरिष्ठ नेते त्यांची समजूत काढणार आहेत. भाजप नेते गोपाळ शेट्टी यांच्यासोबत भाजप नेते विनोद तावडे चर्चा करणार असल्याचं कळतंय. तब्बल 3 तास झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. अयोध्येतील शरयू घाटावर दीपोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस 25,12,585 दिवे लावून नवा विश्वविक्रम करण्यात आला. अयोध्येत नवा विक्रम करण्यात आला. 1,121 जणांनी मिळून शरयू आरती केली. यावेळी शरयू काठी 25,12,585 दिव्यांनी काठ उजळून निघाला. अयोध्येतील राम मंदिर परिसरामध्ये पहिल्यांदाच 1,00,000 दिवे प्रज्वलित करण्यात आले, ज्यामध्ये भारतातील 16 राज्यातील कलाकारांसह अनेक देशातील कलाकारांनी सहभाग घेतला. भगवान श्रीराम त्यांच्या भव्य मंदिरामध्ये विराजमान झाल्यानंतर ही पहिलीच दिवाळी आहे. रामभक्तांच्या अगणित बलिदानानंतर 500 वर्षांनी हा पवित्र क्षण समोर आलाय असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आसामच्या तेडपूरमध्ये आहेत. यावेळेस त्यांनी सीमेवरील जवानांसोबत दिवाळी साजरी केली आहे. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये जवानांनी दिवाळी साजरी केली. सीमेजवळ जवानांनी दीप प्रज्वलित करून दिवाळी साजरी केली. बंडखोरांना शांत करण्यासाठी महायुतीचं डॅमेज कंट्रोल. वर्षा बंगल्यावर महायुतीची महत्वपूर्ण बैठक संपन्न. मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती. विधानसभेच्या रणधुमाळीतच भाजपकडून मुख्यमंत्रीपदावर दावा. भाजप कार्यालयाबाहेर फडणवीसांच्या फोटोसह बॅनरबाजी. मला समर्थन द्या, माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर अन्याय नको. सदा सरवणकरांची ट्विट करत राज ठाकरेंना साथ. देशभरात दिवाळीचा उत्साह. अयोध्येत शरयू घाटावर दीपोत्सवाचं आयोजन. 25,00,000 दिव्यांनी उजळला परिसर. नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान करून दिवाळीची सुरुवात. दिवाळीच्या स्वागतासाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय. वर्षा बंगल्यावर महायुतीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये बंडोबांना थंड करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे, खासदार धनंजय महाडिक उपस्थित होते. दरम्यान बंडोबांना थंड करण्यात महायुतीच्या नेत्यांना यश आल्याचं सांगण्यात येत आहे. शिराळाचे भाजपचे बंडखोर उमेदवार सम्राट महाडिक यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी सम्राट महाडिक यांची माघार या संदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी सत्यजित देशमुख यांचा शिराळामधून विजय हा निश्चित मानला जातोय.